देशात काल दिवसभरात कोरोनाचे 58,419 नवे रुग्ण आढळले. गेल्या 81 दिवसातली सर्वात कमी रुग्णसंख्या ठरली आहे. काल 87,619 रुग्णांनी कोरोनावर मात केली. कोरोनामुळे 24 तासात 1,576 रुग्णांचा मृत्यू झाला. सध्या देशातली ऍक्टिव्ह रुग्णांची संख्या 7,29,243 आहे. राज्यात काल दिवसभरामध्ये 8,912 नवे कोरोना रुग्ण आढळले आणि वाढत्या मृत्यूदरानं मात्र आता चिंता आणखी वाढवली आहे. कोरोनामुळे 257 रुग्णांचा काल मृत्यू झाला तर दिवसभरामध्ये 10,373 रुग्णांनी कोरोनावर मात केली आहे. सध्या राज्यामध्ये कोरोनाचे 1,32,000 ऍक्टिव्ह रुग्ण आहेत. कोरोनाच्या नियमांचं पालन केलं नसल्यास पुढचे 6 ते 8 आठवड्यामध्ये कोरोनाची तिसरी लाट येऊ शकते असा इशारा एम्सचे संचालक रणदीप गुलेरिया यांनी दिलाय. देशात लसीकरण मोहिमेला गती मिळत असली तरी कोरोनाचे नियम पाळले पाहिजेत आणि तिसऱ्या लाटेमध्ये लहान मुलांवर मोठा परिणाम होणार असल्याचं कोणतंही चिन्ह सध्या दिसत नसल्याचं गुलेरिया म्हणाले. ब्रिटनमध्ये तिसरी लाट आता सुरू झाली आहे. डेल्टा या विषाणूमुळे सध्या ही तिसरी लाट आली असं ब्रिटिश सरकारला सल्ला देणारे डॉक्टर ॲडम फिन यांनी म्हटलंय. ब्रिटनमध्ये सध्या लसीकरण पूर्ण करण्यावर भर दिला जातोय तर दुसरीकडे तिसऱ्या लाटेमुळे रुग्ण वाढही होत चालली आहे. मात्र लसीकरण सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये झाल्यामुळे ही तिसरी लाट फार वेगानं पसरणार नाही अशी एक शक्यता व्यक्त केली जाते. बेभान गर्दी आवरा अशी सूचना केंद्रीय गृह सचिव अजय भल्ला यांनी राज्यांना दिली आहे. लॉकडाऊनच्या नियमांमध्ये शिथिलता आल्यानंतर ठिकठिकाणी तुफान गर्दी झाल्याचं अनेक ठिकाणी दिसतंय. बेभान गर्दी न टाळल्यास कोरोनाची तिसरी लाट येण्याची शक्यता व्यक्त करण्यात येते आहे. नियमांचं पालन, चाचण्या, रुग्णांचा शोध, उपचार आणि लसीकरणावर भर देण्याचे निर्देश दिले. कोरोना व्हायरसची निर्मिती ही वुहानमधल्या लॅबमध्येच झाली असावी असा संशय ब्रिटिश सायन्स लेखक निकोलस वेड यांनी व्यक्त केलाय. विहानमधल्या व्हायरोलॉजी लॅबचे शास्त्रज्ञ वटवाघांना लागण होणाऱ्या कोरोना व्हायरसवर संशोधन करत असताना हा विषाणू निसटल्याचा संशय त्यांनी व्यक्त केलाय. वुहान लॅबमधला धोकादायक संशोधन कोणत्याही सुरक्षा उपकरणांशिवाय सुरू असल्याचा दावा त्यांनी केलाय. धूम्रपान करणाऱ्यांसाठी कोरोना हा अति धोकादायक असल्याचा निष्कर्ष टाटा रुग्णालयानं दिला. टाटा स्मारक रुग्णालयामध्ये उपचारासाठी येणाऱ्या कर्करोग रुग्णांपैकी धूम्रपान करणारे आणि न करणारे यांचा तुलनात्मक अभ्यास रुग्णालयानं केला आणि धूम्रपान करणाऱ्या व्यक्तींमध्ये फुफ्फुसही आधीच कमकुवत असतात आणि कोरोना संसर्गानं ते आणखी कमजोर होतात असा निष्कर्ष टाटा रुग्णालयानं दिला. चेन्नईतल्या अरिग्नर अन्ना प्राणी संग्रहालयामधल्या 4 सिंहांना कोरोनाची लागण झाली आहे आणि गंभीर बाब म्हणजे या 4 सिंहांना डेल्टा व्हेरियंटची बाधा झाली आहे. यापूर्वी याच प्राणी संग्रहालयातल्या 2 सिंहांचा कोरोनामुळे मृत्यू झाला आणि गेल्या महिन्यामध्ये हैदराबादमधल्या नेहरू प्राणी संग्रहालयामधल्या 8 सिंहांना कोरोनाची लागण झाली होती. बहिणाबाईंची जात्यावरची ओळख म्हणजे